रसिकहो नमस्कार. शब्दालयच्या आजच्या भागात मी आरती गांगण सर्व रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करते. साऱ्या सृष्टीला हिरवाईचं दान देणारा पाऊस, चित्तवृत्ती प्रफुल्लित करणारा पाऊस, आणि पाऊस म्हणजे पाऊस गाणी, पाऊस कविता. रसिकहो, कवयित्री शांता शेळके यांची मला आवडलेली कविता आजच्या कार्यक्रमात मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. शांता शेळके यांचं खळाळतं, उत्साही, मिश्किल व्यक्तिमत्व जसं त्यांच्या ललित लेखनातून व्यक्त होतं, तसंच त्यांचं एकाकीपण, भय, नैराश्य हे त्यांच्या कवितेतून व्यक्त झालंय. शांताबाईंनी आपल्या कवितेबाबत असं म्हटलंय, जगापासून लपवलेल्या भावना कवितेतून व्यक्त कराव्याशा वाटल्या. शांता शेळके यांची इतक्या पावसाळ्यांनी ही कविता आता मी तुमच्यासमोर सादर करते. इतक्या पावसाळ्यांनी शिकवलेले सावध शहाणपण पावसाच्या पहिल्या सरीबरोबर कुठे वाहून जाते. देहावरून गळून पडतात वर्षावर्षाचे निबर थर. तळहाती झेललेल्या थेंबाबरोबर मन थरथरत राहते. आठवते वेळी अवेळी पावसात भटकणे, चिंब होणे, पदर अंगाभोवती घट्ट वेढीत आतल्या आत शहारणे. काळाभोर ढग होऊन आभाळभर स्वैर पसरणे. हिरवळीसह हेलकावणे, झुळणे, स्वतःला पार विसरणे. आठवतो अकारण उदासपणा, मनाची हुरहुर भोळी. आठवतात पहिल्या वहिल्या कविता, अर्ध्या मुर्ध्या ओळी. आठवते पावसाआड लपवलेले डोळ्यातले खारे पाणी. आठवतात अभावित रुजलेली एकूण एक पाऊस काणी. हिरवी गर्द राने उलगडत विस्तारत जातात. घनदाट होत जाते आभाळ, झिरपते खोलवर आत. पाऊस कोसळत राहतो, घोंगावत येतो पूर. वाजू लागतात अज्ञात घंटा, आयुष्यापलीकडचे संदिग्ध सूर. रसिकहो, कवयित्री शांता शेळके यांची इतक्या पावसाळ्यांनी ही कविता आता मी तुमच्यासमोर सादर केली. रसिकहो, शांता शेळके यांची अनेक सुमधुर चित्रपट गीतं, भावगीतं, कोळी गीतं, भक्तिगीतं आपण ऐकत असतोच. पण त्याचबरोबर त्यांची कविता शालीन आहे, अभिजात आहे, अंतर्मुख करणारी आहे. रसिकहो, आजचा कार्यक्रम इथेच समाप्त होत आहे. पुन्हा भेटू. नमस्कार.